नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मेथीची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. 1.5 चमचा तेल टाकायचे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तेल केलं तरी चालेल. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे मोहरी, जिरे जरा जास्त टाकायचे, मोहरी थोडीशी कमी टाकायची आणि चांगली तडतडली की त्याच्यामध्ये बघा 1 गड्डी लसूण कधी पण मेथीला जास्त वापरावा, त्यामुळे मेथीची चव छान येते. मिनिटभर आपण ह्याला परतूया. मिनिटभर परतून घेतलंय बघा. त्यामुळे काय होतं, तेलामध्ये पूर्णपणे लसणाचा वास जातो आणि चव छान येते एकदम. 7 ते 8 मिरच्या टाकलेल्या आहेत बारीक कापून. तुम्ही तिखटाप्रमाणे टाका. दोन पेंड्या मेथी असल्यामुळे मी मिरच्या जरा जास्त टाकलेल्या आहेत. तुम्ही आवडीप्रमाणे टाका. मिरची बघा हलकीशी भाजलेली आहे आणि लसणाचा बघा कसा गोल्डन कलर आलेला आहे. 1 मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. फक्त लसूण जळून द्यायचा नाही आणि आपण हा कांदा आता चांगला भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजलेला आहे आणि लसणाचा बघा कसा गोल्डन कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मेथी टाकून घेऊया. मेथी मी नीट करून 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ पाण्यानं धुवून पूर्णपणे पाणी बघा नितळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीत नीट करायची. मी त्याची पण व्हिडिओ टाकलेली आहे. आणि मेथीच्या कशा पद्धतीने रेसिपी बनवू शकतो, आपण भाजी बनवू शकतो, त्याच्या भरपूर अशा रेसिपी माझ्या महाराष्ट्रीयन चॅनलमध्ये आहे. तुम्ही त्या पण बघा. आता आपण ही थोडी मेथी टाकून ना परतून घेऊया. थोडीशी वरखाली करून घेऊया, म्हणजे बाकीची पण मेथी ह्याच्यामध्ये आपली बसेल. हलकीशी परतल्यानंतर बघा ही बाकीची पण मेथी टाकून घेऊया. कारण मोठ्या मेथ्या होती, मोठ्या पेंड्या होत्या. तर 2 पेंड्याची ही भाजी तुम्हाला मी दाखवलेली आहे. अशा पद्धतीमध्ये सगळी मी भाजी टाकून घेते आणि हलकीशी परतून घेते. सगळी बघा मेथी टाकून घेतलेली आहे आणि पाणी नितळल्यानंतर जास्त पाणी मग सुटत नाही आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बघा अजून मीठ वगैरे काहीच टाकलं नाही. पाणी एकदम थोडंसं हलकंसं पाणी आहे बघा. अशा पद्धतीने जर मेथी केली तर छान होते. अशी जर माझ्या व्हिडिओ जर तुम्हाला नवीन जर आवडत असतील तर लाईक करत जा आणि कमेंट करत जा. तर आता ह्याच्यामध्ये आपण ही मूग डाळ बघा मी 15 मिनटं भिजत घातली होती. 50 ग्रॅम मूग डाळ आहे, ते आपण टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. पहिली मूग डाळ टाकल्यानंतर बघा मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. बघा जास्त पाणी आता काय सुटणार नाही आहे आणि भाजी व्यवस्थित एकदम छान अशी होती. चवीला पण चांगले, तर चवीप्रमाणे मीठ. आणि आता थोडंसं मिक्स करूया आणि तशीच ठेवूया. भाजी मस्त होते आणि याला जास्त मग पाणी पण सुटत नाही. आता मीठ टाकल्यामुळे थोडंसंच पाणी सुटेल. त्याच्यामध्ये भाजी एकदम छान अशी होईल. जास्त पण भाजी ही शिजली नाही पाहिजे, मग ती जरा चव व्यवस्थित लागत नाही. आणि मी बघा भाजीत हमेशा सांगते नीट करताना थोडी कवळी देठं घ्यायची. देठं खाल्लेली चांगली असतात भाज्यांची कुठल्या पण कवळी घ्यायची, निबाराशी घ्यायची नाही आहेत. भाजीतलं बघा पाणी आटलेलं आहे. एकदम हलकंसं पाणी, एकदम थोडंसं असं पाणी बघा, एकदम थोडंसं पाणी. तर ह्याच्यामध्ये बघा चवीला जर चांगली लागायसाठी जर अजून भाजी पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये थोडंसं तेल वतायचं. 1 छोटा अर्धा चमचा वतायचं आणि थोडं चांगलं गरम होऊन द्यायचं. त्या पाण्यामध्ये जे पाणी आपलं थोडंसं राहिलेलं आहे त्याच्यामध्ये हलकंसं ते तेल गरम चांगलं झालं पाहिजे आणि मिक्स करायचं. अशा पद्धतीत तुम्ही एकदा भाजी करून बघा. 1 नंबर चवीला लागणार. काही तर तुम्ही पहिली बी भाजी बनवत असाल त्यापेक्षा चवीला थोडीशी वेगळी लागते. तर आता हे थोडंसं आपलं जे हलकंसं पाणी आहे त्याच्यामध्ये एकदम हलकंसं पाणी आहे ते थोडंसं आपण आटवून घेऊया. पूर्णपणे बघा पाणी आटलेलं आहे आणि भाजी एकदम सुटसुटीत अशी एकदम चांगली झालेली आहे. बघा किती मस्त अशी झालेली आहे. चवीला 1 नंबर लागणार. ही जर तुम्हाला रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.